खरं तर आता बोलता बोलता बोला की प्रत्येक घरोघरी पोहोचतोय. प्रचाराची सुरुवात तर झाली, अवघ्या काही दिवस शिल्लक आहे. कसा प्रतिसाद भेटतो लोकांकडनं? लोकांचं काय सांगणं येतंय? काय मागण्या येतायत? तसंही सांगायला गेलं तर लोकांबरोबर माझा टच आहे, गेली 15 वर्षाचा आहे. कुठच्याही त्यांच्या कार्यक्रमात, कुठच्याही त्यांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये, कुठच्याही त्यांचं काही हायवेवर झालेले त्यांचे अपघात असो किंवा त्यांचे सरकारी दप्तरी असलेले प्रश्न असो, हे त्या स्थानिक युवकांकडून ज्या वेळी माझ्याकडे आले, आजपर्यंत असा एकही युवक तुम्हाला भेटणार नाही पूर्ण मतदारसंघात की त्यांनी माझ्याकडे प्रश्न टाकले आणि मी त्या प्रश्नांचं सोल्युशन काढलेलं नाही. असा एकही युवक या मतदारसंघात भेटणार नाही. हा माझ्या मागे ईश्वरीय कुठेतरी हात आहेच. बरोबर राणेसाहेबांसारखा नेतृत्वाची माझ्या कुठेतरी साथ असल्यामुळे हे सगळ्या गोष्टी मी सहज करू शकत आहे. त्यामुळे हा मतदारसंघ हा माझ्या पाठीशी आहे हे मला दिसून येतं.